नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण उन्हाळ्यासाठी खास पौष्टिक असा दहीभात तयार करणार आहोत। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। दहीभात करण्यासाठी हे साहित्य आपल्याला लागणार आहे। हा भात शिजवून घेतला 1 वाटी। हा इंद्रायणी तांदूळ घेतला मी, कारण तो चिकट असतो आणि दही आणि यामध्ये चांगलं मुरतं। हे दूध घेतले आपला भात मऊ राहण्यासाठी। हे दही घेतले अर्धा वाटी, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी, चवीनुसार मीठ, हे साजूक तूप आणि 2 सुक्या मिरच्या लाल। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया।